शेतकऱ्याचे कर्जमाफ करा, कर्ज वसुली स्थगिती आणि कर्ज पुनर्गठन शासन आदेश जारी करा. शासनादेशाविरोधामध्ये किसान सभेनं ही मागणी केली. आजच्या शासनादेशामुळे शेतकऱ्यांच्या ह्या आशा या अक्षरशः मातीमोल झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जाच्या पार्श्वभूमीवर जे लोक नियमित कर्ज भरतात त्यांना 50,000 रुपयाचं अनुदान देऊ अशी सलग 3 अर्थसंकल्पामध्ये सरकारने घोषणा केलेली होती. आता चौथा अर्थसंकल्प येईल याची साधी अंमलबजावणी सुद्धा आजपर्यंत राज्य सरकारने केलेली नाही. हा सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट अशा प्रकारचा संकेत आहे.